सगळ्यांचे नमस्कार. आज जरी आमचे चॅनलचं नाम बदलू राहील. काय म्हणजे मी नित्य कहाणी सांगत होते. आता थोडं एक्स्ट्रा वेगळा विषय तिथे सांगा मग म्हणत आहे. मग त्यासाठी मसून ते एक्सप्लेन करायला ते काय म्हणजे घरात करायचं ओगद वाराला एकदा नका 2 दिवस ते व्हिडिओ काढू तुमच्याकडं तुम्हा पण तर आणा म्हणून म्हणत आहे. मग ते देखील पाहून तुम्ही एन्जॉय करा. नमस्कार. ಅಸ್ಕೆದನಾನ್ಸಿ ನಮಸ್ಕಾರ. मी सुलोचना त्यांचे सून. सो येऊन ये पार्टन्स येऊन आम्ही वीकली एक 2दा तुम्हांचं काहीतरी एक डिफरंट आणून ना म्हणसरून एक आयडिया करलो. सो स्टोरीज बरोबर डेली कथा बरोबर तुम्हांचं वीकली 2दा वाराला 2दा येऊन तुम्हांचं काहीतरी एक डिफरंट आम्ही करून दाखवायला जातो. सो आज येऊन आम्ही एक ओखद पाहायला जातो. त्याला काय काय भजी आमांचं इलायची भजी. इलायची कवडं 2 ಸ್ಪೂನ್ ತವಡೆ ಇಲೈಚಿ ಕಾಡಿಂಗ ಅಂತ 1 ಕಿಲೋ ಗೂಳ ಕಾಡಿಂಗೋನ ಮಾದರಿ ಮೋಡು ಟಿಂಗ ಅಂತ ತಲನಂತರ एक मिक्सी जार ಅಂತ 2 ಸ್ಪೂನ್ जिरे 2 ಸ್ಪೂನ್ ಮಿರೆ 2 ಸ್ಪೂನ್ मेथ्या 2 स्पून सिनेमन 2 स्पून सोंप ये तवडिंग आलो ना पौडर मणी का क्रश करेंगे अंत पूड़ी मणी का करेंगे अंत. सो ते येऊन कंप्लीट पूड़ी होईना. सो ये मादरी तुर्क कोरकोरसी असाला परवानी ये नीट पूड़ी करेंगे नंतरीना अर्ध किलो इंजी जिंजर येऊन सो नीट वॉश करेंगे अंत. वॉश करेंगे नंतरीना ऐसा सपरेटा प्लेटा टिंगा अंत एज स्किन पणीना एज तोल पणीना तुम्हें काढून टिंग्या काडिंग नंतरीना ये मादरी कट करेंगे अंत कसीने ये होना मिक्सी अंत रुब्बाचा. सो ये मादरी नैसा रुबिंग अंत याच्यात पाणी घालणं आवश्यक नाही का म्हणजे त्याच्यानंतर थोडं वॉटर कंटेंट असा मला ते येऊन आपाप रुबून जाईल. अँड याच्याबरोबर असाचं पाणी पण येणं तसंच टिंगा अंत. नंतर एक तेल तर अंत 1 किलो गूल आम्ही टेन्शून गाठल तर 1 किलो गूल विग्रीवाम. सो ಎಲ್ಲ ಪಣಿನ एक्स्ट्रा काही पाणी घालणं आवश्यक नाही. मध्ये मध्ये तुम्ही येऊन परतीव सोडिंग तसा मग बूड बजनास कसा आला. सो मी एक नॉर्मल तवा यूज करले. तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन असेल तर पण तुम्ही यूज करूया. सो गूळ घाला पुढं एक 2 सोट्ट तूप पण घालिंग घ्या. ये मादरी पांक मादरी रेडी होऊन जाईल. पांक नाही म्हणजे गूळ विगरून घालाया. सो ये विगरलं तर गूळ अंत फुल्ला विगरून जामा त्याच्यानंत ये आलं इंजीला आलं म्हणते की नाही आलाचं पेस्ट आम्ही काय रेडी करून घेतलो आहे की ये येऊन घालून नीट परतिंगाम तवडं आलाचं पेस्ट बनीनं तवडीनं त्याच्यानंतर मिळून नीट एकसारखं मिळून ये. मग आता ये स्टेज अंत तुम्ही येऊन ते पूडी आम्ही रेडी करून घेतलो होतो की नाही मिक्सीन तर पूडी रेडी करून घेतलो होतो की नाही ते पणीनं तुम्ही मिळवून टाका. मग सो हे मिळवून हे तवडीन मिळवून नीट कडाले. मग सो गॅस फुल टाईम येऊन मीडियम फ्लेम अंताच्या टिंगाम कमीनाच्या. सो स्पायलान मसरू म्हणलं तर त्याच्याबरोबर 1 स्पून तूप पणीनं घालिंगाम 1 की 2 स्पून की तुम्ही घालिंग घ्या. अँड सायमल्टेनियसली सदारी एक आम्ही मैसूर पाकला कसा आम्ही प्लेट रेडी करतो तो ते मादरी प्लेट रेडी करून टाकून ये आलाचं पेस्ट ते पूडी आम्ही रेडी करलं तर ते तवडे तुम्ही घालून नीट परतिवत असा आत सोडनास का परतिवत असेल तरी ना ये मादरी येऊन जाईल. सो ये मादरी घालताना उतरिंगून प्लेटांत घालिंगून एकाचे कष्ट ह्याच्यात काय म्हणजे ना उनून असताना आम्ही राऊंड बॉल्स रेडी कराम. अँड ये तेल तवांत असाच्या बाकी येऊन तुम्ही पुन्हा गॅस पेटवून विगरिवलांत म्हणजे ना पुन्हा विगरून जाईल. ये मादरी बॉल्स मनीक तुम्ही रेडी करून डेली एक काव्या.